नमस्कार. रुचकर मैत्रिणी दर्शनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. फादर्स डे आपण वर्षातनं एकदा साजरा करतो, पण मी एकदा नाही करत, मी बऱ्याच वेळा साजरा करते. कारण माझ्या बाबांनी मला खूप छान छान रेसिपीज शिकवलेल्या आहेत आणि त्या मी तुम्हाला आता काही रेसिपी शेअर करणार आहे. तर आजची आपली रेसिपी आहे सुकटीची कांदा भजी. सुकटीची कांदा भजी करायला लागणारं साहित्य आहे कोथिंबीर, 1 टेबलस्पून घेतले आलं आणि लसूण क्रश, 1 टीस्पून मिक्स मसाला, अर्धा चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा हिंग, मीठ चवीप्रमाणे, 3 मीडियम साईजचे कांदे घेतलेत लांबे चिरून, चण्याचं पीठ लागेल तेवढं आणि इथे सुकट घेतले पण मी ही बारीक घेतली आहे का तुम्ही जवळा पण म्हणू शकता. तर आता आपण सुरुवात करूया. कांदे घेऊया आधी. मीठ थोडंसं घ्यायचंय, अगदी जास्त नाही घ्यायचंय कारण आपल्याला इकडे जो सुकट किंवा जवळा जो घ्यायचा आहे तो खारट असतो. 1 टीस्पून मिक्स मसाला किंवा मिरची पावडर तुम्ही काही घालू शकता. मी इकडे घरचा मसाला घेतलाय. अर्धा चमचा हिंग घेतले कारण चण्याचं पीठ वापरलं नेहमी हिंग वापरावं. अर्धा चमचा हळदी पावडर, 1 टेबलस्पून घेतली आपण आलं आणि लसूण अगदी ठेचून घेतलेलं आहे. कोथिंबीर आवडीचा विषय. सुकट इकडे घेतलेले ही मी अगदी बारीक घेतले, मी तुम्ही ना जवळा पण म्हणू शकता. तर ही आता आपण काय करायची, याचं पाणी जे आहे ते काढत भिजत ठेवली होती, तर हे पाणी काढून घ्यायचं. खूप सुंदर लागते ही भजी. आणि आधी हे सगळं मिक्स करून घ्यायचं. कांदा असा सगळा छानपैकी चुरून घ्यायचा. तुम्हाला इथे जर जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही अजून तिखट किंवा तुमचा मिक्स मसाला अजून तुम्ही वाढवू शकता, म्हणजे साठवणीतला मसाला. आता आपण ह्याच्यामध्ये चण्याचं पीठ घालणार आहे, थोडं थोडं करून घालणार आहे आणि ते लागेल तेवढंच घेणार आहोत आपण. आणि इथे मी तेल आहे ना ऑलरेडी तापत ठेवलेले, तर आधी आपण हे मिक्स करून घेऊया आणि छान अशी कुरकुरीत होणार आहे. अजून थोडंसं घालूया. बस एवढं चण्याचं पीठ ठीक आहे आपल्याला. माझे बाबा आहेत ना असे वेगवेगळे पदार्थ करायचे, त्यांना पहिल्यापासून जेवणाची खूप आवड. म्हणजे माझ्या आईलाही जेवण त्याने शिकवलेलं आहे आणि आई अप्रतिम सुंदर जेवण करते. मी जरा हात धुवून घेते आणि मग आपण भजी करायला सुरुवात करूया. तेल तापलेलं आहे, आता आपण भजी करूया. छान अशी भजी कुरकुरीत तळून झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. गरमागरम कुरकुरीत अशी मस्तपैकी सुकटीची कांदा भजी तयार आहे. तुम्ही ही करायची, छान असायचा आस्वाद घ्यायचा. तुम्ही जवळ्याची भजी पण बोलू शकता ना ह्याला. आणि मला कमेंट्समध्ये कळवायचंय. रुचकर मैत्रिणीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचंय.